रुद्राक्ष एक बीज आहे. रुद्राक्षाचं झाड समुद्रसपाटीपासून विशिष्ट उंचीवर साधारण 6,500 ते 12,000 फूट उंचीवर हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये आढळतं आणि याची स्पंदनं अगदी अद्वितीय असतात. तुम्ही जर रुद्राक्ष एखाद्या सकारात्मक ऊर्जेच्या वस्तूवर असं धरलं तर ते स्वाभाविकपणे घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने फिरायला लागेल. तुम्ही जर ते नकारात्मक वस्तूंवर धरलं तर ते घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने फिरायला लागेल आणि तेच जर तुम्ही न्यूट्रल वस्तूंवर धरलं तर ते लंबकासारखं असे झोके घ्यायला लागेल. मी तुम्हाला दाखवून देतो की ते काय करतं. ठीक आहे, हा साधा एक कागद आहे. तुम्हाला रुद्राक्ष घड्याळाच्या दिशेनं किंवा त्याच्या उलट्या दिशेने फिरतं त्याबद्दल थोडीफार माहिती आहे ना? आता हे कोणत्या दिशेने फिरतं हे तुम्ही सांगितलं पाहिजे. कोणत्या दिशेनं? हे घड्याळाच्या दिशेने फिरतंय, हो ना? आता मी काही ऊर्जा संक्रमण वगैरे केलेलं नाही आहे. ठीक आहे, आय हॅव नॉट डन एनी एनर्जी ट्रान्सफर ऑर एनीथिंग, जस्ट क्रंपल. ओके, फक्त त्याला चुरगळलंय. आता हे बघा, कोणती दिशा बरं? मला माहीत नाही तुम्हाला हे सांगितले गेले की नाही, पण तुमच्या पालकांनी नेहमी तुम्हाला हे सांगितलंय, तुमचे कपडे नेहमी व्यवस्थित घडी करून ठेवा, तुमचं अंथरूण व्यवस्थित घडी करून ठेवा. या गोष्टी तुमच्या जीवनात हाच फरक निर्माण करतात. या देशात तुम्हाला नेहमीच सांगितलं गेलंय, सकाळी उठल्यावर तुम्ही तुमचं अंथरूण पांघरून घडी करून ठेवलं नाही तर भूत पिशाच राक्षस येऊन त्यावर नाचायला लागतील आणि मग दुसऱ्या दिवशी तेच अंथरूण तुम्ही झोपायला वापरलं तर तुमच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होईल. ही एक बोली भाषेत सांगण्याची एक पद्धत झाली आणि ते खरं आहे. ज्याला आपण भूत राक्षस म्हणतो ते जीवनाचं नकारात्मक रूप आहे आणि ज्याला आपण दैवी म्हणतो ते जीवनाचं एक सकारात्मक रूप आहे. जे तुम्हाला आधार देतं, समृद्ध करतं ते दैवी आहे. जे तुमच्यावर नकारात्मक परिणाम करतं ते राक्षसी आहे. तर हा कागदाचा एक तुकडा तुम्ही त्याला चुरगळून ठेवलं तर तो नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो, तेच जर तुम्ही त्याला नीट घडी करून ठेवलं तर तो सकारात्मक बनतो. आणि म्हणूनच सगळ्या गोष्टींमध्ये, जसं आपलं घर कसं असावं, कुठली गोष्ट कुठल्या जागी असावी, हे सगळं, पण आजकाल हे सगळं मागे पडत चाललंय. आपण सौंदर्याच्या आधुनिक अभिरुचींच्या मागे लागलोय. नाहीतर आज माझी आजी जर इथे असती तर प्रत्येक गोष्ट कुठं असायला हवी हे तिनं सांगितलं असतं. प्रत्येक गोष्ट विशेष पद्धतीनंच असायला हवी. तुमच्या घरात कदाचित तुमची आई जर पारंपरिक संस्कारांची असेल तर स्वयंपाकघरात तुम्हाला मीठ आणि चिंच जोडीनं ठेवलेली दिसेल, वेगवेगळे कधीच ठेवणार नाहीत. हे माहिती आहे का तुम्हाला? हो, हे अजूनही टिकून राहिलं आहे. कारण ही सगळी समज दुर्दैवानं केवळ एक परंपरा म्हणून राहिली. ती एक परंपरा बनली हे छानच झालं, पण या गोष्टी तुम्ही का कराव्या हे लोकांना समजावून न सांगितल्यामुळे फक्त हे असं करा एवढंच त्यांनी म्हटलं. पण पुढे कोणीतरी विचारणारच की मी हे असंच का करावं, मी चिंच माझ्या डोक्यावर ठेवेन आणि मीठ अजून कुठेतरी ठेवेन. पण असं करून चालत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा संबंध तुमच्या जीवनाशी आहे. विथ हाव यू लिव्ह एव्हरीथिंग हाव इट शुड बी केप्ट. प्रत्येक गोष्ट आपण कशी ठेवावी, तर हे विज्ञान मनुष्य त्याच्या सर्वोत्तम चैतन्यानेशी कसा कार्य करू शकेल हे बघण्याचं. या देशातल्या अडाणी शेतमजुराला सुद्धा या गोष्टी त्यांच्या न कळत माहिती आहेत. त्यांना त्यांच्या बौद्धिक तर्काने कळत नाही किंवा या गोष्टींची त्यांना जाणही नाही, पण त्यांना माहिती आहे की या गोष्टी या पद्धतीनंच करायला हव्यात. कारण संपूर्ण योग प्रणाली परंपरेच्या स्वरूपातून लोकांना देण्यात आली. कारण योगाचा प्रत्येक अंग जगाच्या पाठीवरील प्रत्येक मनुष्याला शिकवणं अतिशय अवघड आहे हे त्यांच्या लक्षात आलं होतं. म्हणून त्यांनी ते संस्कृतीत रूपांतरित करून लोकांच्या हाती सोपवून दिलं. मला आता हे घडवून आणायचं आहे की पुढच्या काही पिढ्यानंतर आई आपल्या मुलांना जसा दात घासायला शिकवते तसा योग लोकांच्या जीवनात सहज घडेल. पूर्वीच्या काळी असंच होतं. पूर्वी अगस्त्य मुनींनी संपूर्ण दक्षिण भारतात हेच घडवून आणलं की प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ही समज असेल की ह्याला त्याच्या सर्वोच्च क्षमतेपर्यंत कसं घेऊन जाता येईल. म्हणून या गोष्टींची जाणीव करून देण्यात आली होती. ही इतकी साधी गोष्ट आहे. तुमच्यापैकी बरेच लोक 6 महिन्यांपेक्षा जास्त दिवस योगासनं करत आहात. तुम्ही या गोष्टीचा अनुभव घेऊ शकता. 2 शर्ट घ्या स्वच्छ धुतलेले.
एक शर्ट पूर्ण चुरगळून 3 दिवस तसाच ठेवा आणि दुसरा शर्ट व्यवस्थित घडी करून ठेवा. 3 दिवसानंतर एक शर्ट घाला, डोळे बंद करून बघा कसं वाटतंय. मग दुसरा शर्ट घाला आणि डोळे बंद करून बघा कसं वाटतं. फरक तुम्हाला लगेच लक्षात येईल. या प्रकारे प्रत्येक पैलू रोजच्या जीवनामध्ये आणला गेला होता. तर ही संस्कृती म्हणून तुम्हाला जे काही दिसतं, कारण ही देवरहित भूमी आहे, ही धर्मरहित भूमी आहे. इथे फक्त संस्कृतीच्या रूपानं प्रसारित केलेलं एक विशिष्ट विज्ञान आहे, पण अनेक प्रकारच्या विकृती त्यामध्ये आल्यानं आता ते पूर्णपणे विकृत होऊन गेलं. संपूर्ण समाजात ते पुनर्प्रस्थापित करणं सोपं नाही आहे, म्हणून आमची कमीत कमी काही थोड्या लोकांमध्ये तरी ते प्रस्थापित करण्याची इच्छा आहे, या अपेक्षेनं की नजीकच्या भविष्यात ते समाजाच्या मोठ्या भागापर्यंत प्रसारित करू शकतील. आपण जर 1000 लोक असे घडवू शकलो ज्यांना खरोखरच या गोष्टींचं आकलन आहे आणि ते त्या पद्धतीनं जगतील, तर मला खात्री आहे की ते 1000 लोक हे ज्ञान लाखो लोकांपर्यंत पोचवू शकतील आणि ते लाखो लोक मग अजून खूप साऱ्या लोकांपर्यंत पोचवू शकतील आणि ते ग्रहण करू शकणारे कितीतरी लोक ते तयार करू शकतील आणि मग कदाचित अजून बऱ्याच गोष्टी देखील घडून येतील.